तर बाबा यांनी चप्पल या मार्गापाशी ठेवलीली आणि आपण पुन्हा या मार्गाने येताना चप्पल घेऊन जाऊया. तर मित्रांनो आता आपण सध्याला गडाच्या पायथ्याला पोहोचलोय आणि आता आपला ट्रेक जारी म्हणजे चालू झालेला आहे. आता ट्रेक म्हणजे फुल म्हणजे आता आपल्या सध्याला कॉन्फिडन्स काय झाला म्हणजे आता सध्याला आपला कॉन्फिडन्स यायला लागलाय गड कुठल्या मार्गे कसा चढायचा. तर इकडून आपल्याला वाट दिसते म्हणजे ह्या गडाला वाट खरं त्या बाजूने पण आपण ह्या बाजूने चाललेलो म्हणजे एकदम अवघड असं वाटत फुल भटकंती फुल भटकंती करत पूर्ण भटकंतीच्या नजाराने आपण चाललेलो आहे. ह्या मार्गाने जाताना वेगळाच फील व्हायला लागला म्हणजे सगळीकडे पावसामुळे वातावरण आता वरती गडावरती पूर्ण हिरवंगार झालेलं आहे आणि खाल्ल्या रस्त्याला सर्व वाळलं सगळं गवत. आता आपण काय नाही करणार लाईक करा फॉलो. आपण जेव्हा वंदनगडाचा ट्रेक केला होता तेव्हा पण जंगलच होतं तुम्ही बघितलेलंच आणि ह्या गडावरती सुद्धा पुन्हा जंगल. तर आता आपल्याला हा ट्रेक करताना फुल भन्नाट फील होणार आहे आणि आपण 5-5 मिनिटाला वाट विसरायला लागलेलो आहे. आत्ता आपण गडाचा पहिला टप्पा पार केलेला आहे. मागं फुल भन्नाट असा नजारा आहे. गडाचा पहिला टप्पा पार केल्या दोन कार्यकर्ते इथेच बसले आणि आता आपण लवकर लवकर गडाच्या मध्यावरती पण जाऊ आणि गडाच्या माथ्यावरती पण जाऊ आणि माथ्यावरती गेल्यानंतर फुल भन्नाट असा नजारा आपल्याला भेटेल बघायला. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण जंगलाचा प्रवास करत आहे. हा जंगलातून जाताना खाली बघून चालावं लागते म्हणजे हां बिबट्या दिसला आकाशला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस एकदम फुल पडतोय म्हणजे आता सध्याला पडणार सकाळी पडून गेला तर त्यामुळं पाय घसरण्याची शक्यता दाट एकदम रिस्क घेऊन आपण गडाची सैर करत आहे ट्रेकिंग. तर मित्रांनो इथं आल्यानंतर आपल्याला एक म्हणजे भन्नाट अशी गोष्ट भेटलेली सगळ्याजणांच्या हातात तुम्हाला दिसत असेल. आल्यानंतर सगळ्यांचा चेहऱ्यावरची फ्रेशपणा म्हणजे जी करवंद बघितल्यानंतर एकदम फुल भन्नाट असा फ्रेश नजारा बघा. जो तो आता त्या खाण्यात गुंतलेला आहे. आपण शेवटची करवंदाची जाळी मागं सोडलीच आणि पोट भरून करवंद सगळ्यांनी खाल्लेली चेहऱ्यावरती आता फ्रेशपणा आलेला आहे. फक्त पाण्याचं नियोजन पण आता गडावरती गेल्यानंतर आपल्याला पाणी भेटतंय का नाही ह्याची शक्यता आहे. तर रस्त्याने तर पाटलांना असू की अनोखी अशी गोष्ट खावलेली ती म्हणजे अजगर. तर बघू शकता तुम्ही आता ते अजगर इथून जे आपण चढतोय इथून वाट नसताना पण आपण ह्या मार्गावरून चढतोय म्हणजे घसरण्याची शक्यता हो घसरण्याची शक्यता फुल म्हणजे घसरण्याची शक्यता जास्त. आवडती चढताना अनुभव आला चढ भरपूर मोठे असतात आणि पायात शूज पाहिजेत. तर तुम्ही ट्रेक फुल भन्नाट करू शकता म्हणजे न अडथळांता जर जखम झाली जशी आस्तरवाला जखम झाली तशी जर जखम झाली तर ट्रेक आपल्याला रिटर्न फिरावा लागेल. आता आपण सध्याला गडाच्या तिसऱ्या टप्प्यावरती पोचलेलो आहे म्हणजे तिसरा टप्पा चढून वरती आलेलो आहे. जेव्हा आपण बुरून चढून वरती नाही तेव्हा आपला गडाचा चौथा टप्पा. दाखवता गावचा लागला सुद्धा तो त्या अवघड